नमस्कार गाववाल्यांनो, मी संजना भोगले माझ्या मालवणी कवग्या ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत करते। तर आज मी बनवणार आहे कुकरमध्ये फणसाच्या घोटियांची भाजी आणि स्पेशल म्हणजे त्याच्यात गोलमो घालतलय, म्हणजे त्याका आपण जवलोसुद्धा म्हणतो। तर आपल्या हिवसानीशिवाय जमणार नाही, त्याच्यामुळे काहीतरी त्याच्यात घालूकच होया। तर हे बघा, आता आम्ही इकडे घोटिये फोडूक सुरुवात केलं। माझ्या झिलान तर पहिलो नंबर लावल्यान, त्याचो काय जोर लागत नाही, पण आपलो करता मी करतलय तर म्हटला कर। तर अशा प्रकारे हे फणसाचे बिये म्हणजेच फणसाचे घोटिये किंवा फणसाचे आठळे, काही लोक ते का आठळे सुद्धा म्हणतात, आम्ही तर घोटिये म्हणतो। तुमच्या भागात एका काय म्हणतात ता माका कमेंट करून नक्की सांगा। तर मग हे असे फणसाचे घोटिये असे झेजरूचे लागतात आणि ते झेजरून सोलून घेऊचे लागतात। तर अशा प्रकारे हे इतके घोटिये आम्ही आता सोलून घेतलं आणि आता मग त्याची भाजी करूक घेणार असो। तर गाववाल्यांनो, घोटियेच्या भाजीसाठी लागणारा साहित्य असा: धुवून घेतलेले स्वच्छ घोटिये, त्यानंतर ओला खोबरा, सुक्या खोबरा, लसूण, आला, कोथिंबीर आणि कांदो, आणि त्यानंतर फोडणीसाठी लागणारो म्हणजे टोमॅटो। तर ह्या सगळा मी आता थोडासा भाजून घेतलंय। पहिला म्हणजे खोबरा, कांदो आणि आला लसूण ह्या एवढा सगळा भाजून घेऊन थंड झाल्यानंतर मिक्सराक लावून घेतलंय। मिक्सराक लावून झाला की त्यानंतर गॅसवर ठेवचो असा आपल्या कुकर। गॅसवर कुकर ठेवून झालेलो असा, त्यानंतर गॅसची फ्लेम ही आपल्याक बारीकच ठेवची असा। त्यानंतर कुकरमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेतले। तेल गरम होईपर्यंत मी जवलो साफ करून नीट स्वच्छ धुवून घेतलंय, कारण त्याच्यात माती वगैरे असतात, ती सगळी स्वच्छ होऊक हवी। त्यानंतर इकडे सगळी तयारी आपली झालेली आहे फोडणीसाठीची। कांदो टोमॅटो वगैरे बारीक कापून झालेलो आहे। पहिलं मी सगळ्यात तेलात घातले तो म्हणजे कांदो, त्यानंतर कांदो थोडंसं लालसर झालो आणि नंतर घातलंय टोमॅटो। टोमॅटोचा साल निघेपर्यंत टोमॅटो मऊ झालो। त्यानंतर मी त्याच्यात घातलंय आपल्या घरात असणारे मसाले, म्हणजेच आमचो मालवणी मसालो आणि थोडंसं गरम मसालो म्हणजेच भाजको मसालो घातलंय। गरम मसाल्याचा सामान असता त्याची पूड। त्यानंतर तो मसालो भुतूर ढवळून घेतलंय आणि नंतर त्याच्यात घोटिये घालून घेतलंय। घोटिये घातल्यानंतर घातलंय धुतलेलो जवलो म्हणजेच गोलमो घालून चांगला आता सगळा एकजीव करून घेतलंय, म्हणजे त्या मसाल्यांमध्ये ते घोटिये पूर्णपणे असे ढवळून घेतलंय चांगल्या प्रकारे। त्यानंतर मी त्याच्यात आता घालतलंय आपण केलेला खोबऱ्याचा वाटप। तर अशा प्रकारे खोबऱ्याचा वाटप त्याच्यात घालून घ्यायचा आणि मिक्सरचा भांडा जो असता तो धुवून घ्यायचा आणि त्याचा पाणी जो होता खोबऱ्याचा तो पण मी त्याच्यात मिक्स केलं आहे। आणि नंतर ह्या सगळा ढवळून घ्यायचा व्यवस्थितपणे आणि चवीपुरता मीठ घालायचा। ढवळून घेतलं आहे आणि आता मीठ घातलं आहे। त्यानंतर मीठ घातल्यानंतर हे बघा असं इतक्या पातळ ठेवलं आहे मी, कारण ते घोटिये शिजाक आपल्याला जास्त पाणी लागतला, जसं की या कडक वस्तू आहे ती, त्याच्यामुळे ते का जास्त पाण्याची गरज असता, म्हणून इतक्या पातळ मी ठेवलं आहे। थोडाफार कुकरच्या शिट्टीतनं पाणी बाहेर येताला मसाल्याचा, ते का पर्याय नाही। त्यानंतर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातलंय आणि कुकरचा झाकण घट्टपणे लावलंय। आणि मग त्यानंतर गॅसची फ्लेम मी मोठी केलंय, कारण शिट्टी होऊक हव्यात, म्हणजे ह्या कुकराक आपल्याक आता 3 ते 4 शिट्टी काढूकच हव्यात, जास्तीत जास्त 4 काढूकच हव्यात, कारण तरच ते घोटिये शिजतले, नाहीतर ते कच्चे रवतले आणि ती भाजी एवढी चवीक लागाची नाही। तर आता ही अशा प्रकारे एकदम सोप्यात सोपी पद्धत आहे कुकरमध्ये ही भाजी करूची। ह्या बघा थोडासा पाणी माझा पण बाहेर येला कुकरमधनं, तर येतालाच। तर ह्या बघा अशा प्रकारे आता ही माझी भाजी तयार झालेली असा। कुकर थोडं थंड झालं तेव्हा मी तो आता उघडलंय आणि ही बघा अशी मस्तपैकी अशी भाकरी किंवा चपाती बरोबर तुम्ही खाऊ शकतास, किंवा तुम्ही ह्या रश्याबरोबर भातसुद्धा जेवू शकतास। मस्त असं वास सुटलो जवल्याचो, मस्तच वाटता आणि बघूकसुद्धा सुंदर दिसता। घोटिये पण बऱ्यापैकी शिजलेले असत, कारण 4 शिट्टी म्हणजे ते अर्थातच शिजतलेच हमखासपणे। हे बघा कशी मस्त दिसता ती बघा। तर अशा प्रकारे ही रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की करून बघा, सोपी आहे एकदम। आणि केल्यानंतर म्हणजे कुकरमध्ये केलेल्या जेवणात त्या जेवणाची पौष्टिकता टिकाण राहता, समजला। त्याच्यामुळे की नाही आपण कडधान्याची उसळ म्हणा किंवा ह्या अशा पदार्थांची ज्या काय रेसिपी असतात
ती तुम्ही शक्यतो कुकरमध्येच करा. आता हे फणसाचे आठळे म्हणजेच फणसाचे घोटिये हे म्हणजे प्रोटीन प्रथिनांचा मस्तपैकी असं ना सोर्स असत, म्हणजे त्याच्यातून जास्तीत जास्त प्रमाणात तुमका प्रथिना मिळतात. म्हणून ही घोटियाची भाजी खूप पौष्टिक असता. तर आता खूप जास्त वेळान मी कुकर उघडल्यानंतर बघितलं आहे पुन्हा, तर ती मस्तपैकी अशी घट्ट झालेली होती. ही बघा, आता तर खूपच सुंदर असं घट्टपणा इलो आहे का. तेव्हा मात्र उघडल्या ती थोडी गरम असल्यामुळे थोडीशी पातळ पण होती. तर गाववाल्यानो, कुकरमधली ही फणसाच्या घोटियेच्या भाजीची रेसिपी तुमका कशी वाटली? आवडली असात तर नक्की तुम्हीसुद्धा करून बघा आणि खाऊनसुद्धा बघा. आता तर प्रत्येकाच्या घराकडे फणस आणि घोटिये असतले होय की नाही. तर तुमका ही माझी रेसिपी आवडली असात तर माझ्या व्हिडिओक लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रपरिवाराक शेअरसुद्धा करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.